कारल्याच्या एकविरा देवी मंदिराचा आता कायापालट होणार आहे। राज्य सरकारतर्फे मंदिराचं जतन आणि संवर्धन होणार आहे। सरकार या सगळ्या मंदिर परिसराचा आता विकास करणार आहे। भाविकांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे। एकूणच कारल्याच्या एकविरा मंदिर परिसरात आता विकास, कायापालट आणि एक नवीन रूपडं पाहायला मिळणार आहे। चेतन ननावरे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जात आहेत। चेतन, नवरात्रोत्सवात देवी भक्तांसाठी मोठी बातमी आहे। कारल्याच्या एकविरा देवी मंदिराचा कायापालट होणार आहे। नक्कीच एकंदरीत जो आपले कारल्याची एकविरा देवीची ठाकरे कुटुंब याचे सुद्धा श्रद्धास्थान मानलं जातं। उद्धव ठाकरे, राज ठाकरेंचं कुटुंब नेहमी या देवीचं दर्शन घेताना आपण पाहिलेलं आहे। याशिवाय लाखो कोळी बांधवांसाठी हे मोठं श्रद्धास्थान आहे। याच ठिकाणी आता जवळपास संवर्धनासाठी 2.25 कोटी रुपये असतील किंवा नवीन बांधकाम जे करायचे त्यासाठी 9 कोटी रुपये असतील आणि सर्वात महत्त्वाची बात म्हणजे पूर्ण देवस्थानाचा जो पुनर्विकास आहे त्यासाठी 13 कोटी रुपये आणि पार्किंगसाठी 1 कोटी रुपये अशा प्रकारे जवळपास 25 कोटी रुपयांहून अधिक रक्कम आहे। आणि बाकी करांचा जर आपण त्याच्यावरती बोजा पाहिला तर 39 कोटी रुपयांच्या प्रशासकीय मान्यतेला आता कुठेतरी मंजुरी मिळालेली आहे। आणि त्यामुळे कारल्याच्या ज्या एकविरा आईचं मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार होऊन आपल्याला नव्या स्वरूपात या आई एकविरा आईचं देऊळ पाहायला मिळणार आहे। ऋषी, च्या परिसराचा आता विकास करण्यासाठी राज्य सरकारनं मोठी पावलं उचलली आहेत।